हाय व्यूवर्स, आज आपण बनवणार आहोत ओले मटारची भाजी। तर इथे मी मटार घेतले ज्याचे मी सोलून दाणे काढून घेणार आहे। तर आपण त्याच्यासाठी एक वाटण करणार आहे। इथे घेतले 2 मीडियम साइजचे कांदे उभे चिरून, हे आपण थोडेसे तेलावर फ्राय करणार आहे। आणि 2 टोमॅटो हे देखील आपण तेलावर फ्राय करायचे। अर्धा इंच आलं आहे। आणि इथे पहा, मी कढईमध्ये 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3। ह्या अजिबात तिखट नाही आहेत, तर ह्या तेलावर भाजून घेतल्या की ह्या बाधत नाहीत। आता इथे आम्ही काढून घेते। हे पहा व्यूअर्स, आता मी अर्धा चमचा तेल घेतलंय कढईमध्ये आणि हे पहा आपली मिरची आणि लसूण मी भाजून घेतलं, आलं आहे। आता आपण तेलावरती ना कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे। लालसर करून घेऊया कांदा। हा आपण वाटणार आहोत, त्यामुळे जास्त ब्राऊन पण नाही करायचं, आपण हलकासा ब्राऊन करायचा आहे। हे पहा, कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे, जास्त याचा कलर चेंज नाही झाला। तुम्हाला दाखवते, हे पहा इतपत। आता आपण ह्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकणार आहे आणि टोमॅटो आपण परतून घ्यायचा आहे। हे पहा, आता टोमॅटो देखील छान असा हलकासा मऊ करून घ्यायचा आहे। हे पहा, आता आपले छान असे टोमॅटो ब्राऊन झालेला आहे थोडासा, आणि कांदा देखील। आता आपण ह्याचे थोडेसे कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहेत। आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आता हे थंड करून हे मिश्रण आपण वाटून घ्यायचं आहे। त्याच्या आधी आपण मिरची, आलं आणि लसूण वाटून घ्यायचं आहे। हे पहा व्यूअर्स, आपलं लसूण, हिरवी मिरची आणि आलं वाटून झालेलं आहे। याच्यातच आपण टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीरचे जी हे वाटण आहे हे याच्यात ॲड करून वाटून घ्यायचं आहे। हे पहा व्यूअर्स, इथे मी मटारच्या भाजीसाठी 3 चमचे तेल घेतलंय। तर आता आपण सगळ्यात आधी त्याच्यात टाकणार आहे 1 चमचा जिरं। जिरं आपल्याला छान तडतडवून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग। आता छान जिरं आपलं फुललेलं आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये ना मसाला जो आपण वाटून ठेवलेला आहे, आलं, लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो, तर तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया। आणि आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करायचे आहेत। हे पहा व्यूअर्स, आता आपण मसाले ॲड करूया। अर्धा चमचा हळद। हे पहा, आता आपण हळद टाकलेली आहे, तर आता आपण टाकूया। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची पावडर इथे मी 2.5 चमचे टाकते। कलरसाठी मी टाकते काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा। इथे आहे माझ्याकडे गोडा मसाला। तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला 1 चमचा किंवा मग किचन किंग मसाला पण वापरू शकता। इथे मी टाकते 2 चमचे धने पावडर। आणि आता छान असे आपले मसाले आपण परतून घेऊया। तेलावरती आता आपण ह्याच्यामध्ये आपले मटार ॲड करूया। आणि आता आपण मटार शिजण्यासाठी पाणी ॲड करायचं आहे। मिक्सरचं भांडं विसरलेलं पाणी ॲड करते मी। आता तुम्हाला ही भाजी कितपत घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा। हे पहा, इथे कंप्लीट आहे ना, मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपले जे मटार आहेत ते पण आपल्याला शिजवून घ्यायचे आहे। तर इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आणि आता आपण ह्या भाजीला उकळी आली की ह्याच्यावर झाकण ठेवून मटार शिजवून घ्यायचे आहे। त्याच्या आधी आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। तर तुम्ही किती भाजी आटवणार आहात त्यानुसार तुम्ही ह्याच्यात मीठ टाका। जर तुम्ही सुकवणार असाल तर मीठ कमी टाका, सुकी करणार आहात तर। मी ही थोडीशी घट्टसरच करणार आहे। मीठ नंतर तुम्ही कमी पडलं तरी ॲडजस्ट करू शकता, त्यामुळे एकदम पहिलेच खूप जास्त मीठ टाकू नका।
आता आपण या भाजीला छान अशी उकळी आणूया. हे पहा व्यूअर्स, आता आपल्या भाजीला ना उकळी आलेली आहे. तर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी थोडंसं झाकण उघडं ठेवायचं म्हणजे उतू जाणार नाही भाजी. आणि 10 मिनटं आपल्याला ही हाय फ्लेमवर भाजी शिजवून घ्यायची आहे मटार शिजेपर्यंत. 10 मिनटं हाय फ्लेमवर. हे पहा व्यूअर्स, 10 मिनिट झाले आहेत. आपली जे मटार आहे ती शिजते. हे पहा, आणि रस्सा बघा तुम्ही किती छान घट्ट आहे, जास्त पातळही नाही. हा थंड झाला की आणखीन घट्ट होईल. तर आता आपण एकदा चेक करूया की आपला मटार जो आहे तो शिजलाय की नाही ते. आपण एक दाणा घ्यायचा आहे मटारचा आणि चेक करायचा आहे की शिजला आहे की नाही. हे पहा व्यूअर्स, आता जी आपली मटारची भाजी आहे ना 10 मिनटं झालेली शिजती आहे. तर आता आपण एक मटारचा दाणा घ्यायचा आहे आणि चेक करायचा आहे की तो शिजला आहे की नाही ते. तर गरम आहे. हे पहा, अगदी छान शिजला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. तुम्हाला जर ही भाजी जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही ह्याच्यातलं पाणी आणखीन आटवू शकता. पण हा जो रस्सा जो आहे ना मटारचा, तो भातासोबत खूप छान लागतो. त्यामुळे इथे मी जास्त आटवणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल थोडीशी घट्टसर भाजी तर तुम्ही करू शकता, कारण ही थंड झाल्यावर पण आणखी थोडीशी घट्ट होते. आता आपण ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. नंतर कोथिंबीर ॲड केल्यामुळे ना रंग टिकून राहतो मटारचा. आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्यूअर्स, आपली मस्त अशी गरमागरम मटारची भाजी तयार आहे. ही मी तुम्हाला सर्व केलेली आहे. ही पहा, हा पहा हिचा रस्सा अगदी घट्टसर आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त असं घट्टही नाही. तुम्हाला जसं आवडेल तसा तुम्ही ह्याचा रस्सा घट्ट पातळ ठेवू शकता. दिसतीये ना आपली भाजी यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.